हॅनिसन इंकित कोता दादा काय न रे बिस्टो असते रे हिंगा बेस्ट वाचलो आणि बेस्ट राहून इंकित कोतो रे तू तू खबर आहे आमगे बॅनी मँडीज चॉकलेट हिरो ओय बेनी मेंडिस आमके चॉकलेट हिरो कित झाले तू जाना तेगे दादा मार्टिन द पोंडा ओय तेगे डाडा मार्टिन द पोंडा कित झाले ते तियात काया आमची स्वप्ना किती मार्टिन द पोंडान तियात्र काळा आमची स्वप्न ओय एक शो जायते गेय कुकोये सावर कट आणि तू बरते क्रिस्मस मेया सारको टू गुड ओय इतू भर रिस्पॉन्स मेळो तू भर आतोरी तेगे तियात्र ओय चढ बडा तू जाना दादा 25 मे व तियात जातया सावडे रवींद्र भवन हॉल संदेशिया 3 वरासे रवींद्र भवन हॉला जापा सावड्या तेवूय जाल्या रे आवय तेच जाल्या भर जाल मरे आमको वचपा मेळटो थिंगा चोपाक तेगे तियात्र तेगे तियात्र एसो कॉमेडी हा असा ब्लास्ट ओय इतू बोर कॉमेडी हा आणि स्टोरी बोर ना स्टोरी आणि तू सांगाकू नाका सा टू गुड सुपर हिट ओय इतू बोर स्टोरी हा आवय तेच जाल्या एकदम बोर जाल मरे कात्रा आम्ही सारखी बोरे असतली नरे हॅनिसन ओय कातरू सामकी मीनिंगफुल तेके गाम वो तियात्र हमको चपाकू जायो आणि तुमको सांगता आमचे सपना वो तियात्र तुम चुकोई सा आणि तुमगे काही दुकोई सा देखून चुकोई नाका वो तियात्र एवून पळयात 25 मे सावड्डे रवींद्र भवन हॉलाक संदेशा 3 वरासे ओय आणि तुमको सांगता मार्टिन द पोंडा हाचो नवो तियात्र आमची स्वप्न व तियात जातलो या महिन्याचे 25 तारखेर सावड्डे रवींद्र भवन हॉला आणि हाच्यो तिकेट्यो विक्रेक आसात तिकेटीचे मोल फकत 149 रुपीज ओनली देखून येऊन पळयात मार्टिन द पोंडा हाचो नवो तियात्र आमची स्वप्न विमानो थेंब पासून रोजच्याचो